देश विदेशातील बातम्या सुपर फास्ट पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करून आलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा व रहा आमच्याशी जोडून राज्यातील प्रत्येक ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी. पाहत रहा RBM न्यूज महाराष्ट्र, आवाज आपल्या हक्काचा. दैनंदिन घटनांचा आढावा, सामाजिक राजकीय शैक्षणिक घटनांचा वेग RBM न्यूज महाराष्ट्रवर. बातम्या सुपरफास्ट, मी सोनबा ढमे आपलं सहर्ष स्वागत करतो. मंगळवार दिनांक 3 डिसेंबर 2019. विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढवण्यासाठी लावले प्राध्यापकांचे मासिक वेतन सांगणारे फलक. रीना भंडारी यांच्या बंगल्यावर रायगड जिल्हा प्रशासनाचा हातोडा. मातंग कर्मचारी संघटना लसाकम लवजी साळवे कर्मचारी महासंघ जिल्हा कार्यकारिणीची निवड बैठक. औरंगाबाद येथे मातंग कर्मचारी संघटना लसाकम लवजी साळवे कर्मचारी महासंघ जिल्हा कार्यकारिणी निवड बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. लसाकमाच्या या बैठकीत जिल्ह्यातील कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी औरंगाबाद जिल्हास्तरीय निवड करण्यात आल्या. टोल नाक्यावर लागणाऱ्या फास्टॅगला 15 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ. नवी मुंबईत राष्ट्रवादीला पुन्हा ऊर्जा. कर्जतमध्ये उल्हास नदीवरील 4 नव्या पुलांना मंजुरी. नागोठणे आरोग्य केंद्राच्या कारभारासंदर्भात आमदार अभिषेक पाटील घालणार लक्ष. कर्जतमध्ये रानडुकरांचा उच्छाद. बेकरे गावात 50 एकरावरील भात पिकाचे नुकसान. वाहतुकीच्या नियमाचे उल्लंघन केल्याने ड्रायव्हिंग लायसन निलंबित. विमानतळ बाधितांना 15 डिसेंबरपर्यंत गावे रिकामे करण्याचे आदेश. जालन्याच्या दामिनीचा इंस्टाग्रामवरही झंझावत. पोलीस उपनिरीक्षक पल्लवी जाधव यांचे 1.5 लाख फॉलोअर्स. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी 8 जानेवारी रोजी ग्रामीण भारत बंद. राजू शेट्टी यांची माहिती.